तर शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या कोकणी सुये या चॅनलवर. तर आज मॉर्निंग झाले, शुक्रवार आहे, म्हणजे 19 तारीख. तर आज आपल्याला जायचं आहे. आज रात्री निघायचं आहे. अजून बॅग पॅकिंग नाही आहे, येऊन बॅग पॅकिंग करायचे. तर बघूया ऑफिसवरनं कसं काय आणि आवडू आणि जाऊ, कारण की ट्रेन आरामात आहे. तर थोडं आरामात निघायचं आहे, एकदम सावकाश. आणि आज इथे, उद्या तिथे असेल आपलं ब्लॉग. तर जर्नी ब्लॉग प्रॉपर वेगळा असेल. एन्जॉय करू, धमाल करूया जरा मस्तपैकी. आणि आता झाली मॉर्निंग, आवरूया आणि ऑफिसला जाऊया, ऑफिसवर नेऊया पॅक मग निघू. तर तुम्ही बघत राहा ब्लॉग आणि एन्जॉय करत राहा. आणि आमचे साहेब आले, पिलो. आणि हे बघा हा, हे बघा, दाखवा. आणि हा डिस्को क्लब आवडतो, हा बघा. चालेल बसा. कसं फिरतंय ना गोल गोल. बसा हा, बसा. काय बोलता? बसा बोलले ना तुम्ही यार. हे बघा, इकडे क्लब पाहिजे आणि इकडे असं पाहिजे त्याला, बस. त्याला भारी वाटतं ते डिझाईन. इथलं मस्ती बघा, शीची मस्ती. या ए भाई, फिरायला जायचंय आज. शी गंदू शी गंदू. या धंगा. ए भाई, हळू दमलो काय, कशाला मस्ती करतो मग? तुझी हेअरस्टाईल दाखव, हेअरस्टाईल असं कर पिलो, असं कर. अशीच मस्ती चालत राहील. तर आपण आता जाऊया, भेटूया, काहीतरी खाऊया, नाश्ता वगैरे करूया. कालचा प्रसाद आहे, नाश्ता करूया मस्त पैकी. ओके, तर नाश्ता करूया आणि मग जाऊया ऑफिसला. हा. आणि हा निरागस चेहरा काय शांत बसलाय? अरे शांत बसलाय, रुसलय तिकडनं बघ. का रुसला पिल्लू? का रुसला? लाईट बंद करू ही? का मामी पण बघायला आले. पिल्लू का रुसलाय? अरे बापरे, अरे लाईट बघ कशी चमकते डोक्यावर. अरे, हाच का तो शिव? का रुसलाय? हे म्हणजे पिल्लू शिव आमच्यावर रुसलेला आहे. पिल्लू का रुसलाय सांग ना. ए ऋतू, हा बघ. अरे बापरा, आमचा नौटंकी आहे एक नंबर. काय रुसला? हसला. हळू. ए ढंग. नको लावू, राहू दे, लादी पुसायची पिल्लू. मित्रांनो, आता आम्ही करतोय मस्तपैकी नाश्ता. खायचा आहे प्रसाद आणि इकडे आहे खीर. तर आता नाश्ता करूया बघा. प्रसाद मस्त गरम केलेला आहे, खीर पण आलेली आहे आणि इकडे शिव पण आहे. ठीक आहे, फक्त खायला. आणि मम्मी पण आलेली आहे. तर नाश्ता करूया आणि कुठे जाऊया? ऑफिसला जाऊया. ओके, एक नंबर झाले प्रसाद. तर मंडळी, मित्रांनो, आलेलो आहे ऑफिस वरनं घरी आले आहे. हिला आणि पप्पांना मध्ये बोलायची लय सवय. हा, लय बोलतात मध्ये. तर आलो ऑफिस वरनं आणि हे बघा कसं गपचूप चाललंय. तर आता मम्मी भाकऱ्या बनवते, अजून बॅग भरायचीच आहे. मम्मीची पण, माझी पण, पप्पांची पण. फक्त ऋतूचेच झाले भरून, कारण की ऋतू एकटीच जाते. तर आता आम्ही, मम्मीचं जेवण झालं की बॅग भरू. तिकीट पण झालेलं आहे कन्फर्म. तर फ्रेश झालेलं आहे, बॅग भरू, जेवू आणि निघू. ओके. तर गर्दी असणारच आहे कुठे पण जाता, कारण की फिरायचाच माहोल आहे. तर बघूया आपल्याला पण किती काय गर्दी भेटते ट्रेनमध्ये, कुठल्या ट्रेनमध्ये माहिती नाही, तेव्हाच काय. तर चला, जेवण बनवू दे, मम्मीचं जेवण रेडी होऊ दे,
मग जाऊया बॅग पॅकिंग बघूया, तुम्हाला पण दाखवेन, मग जाऊ आणि हा ब्लॉग इथे एंड करून जर्नी स्टार्ट करू. ओके, तर ब्लॉग बघत राहा. तर मित्रांनो, तुझा फोन आहे तो आपला फोन आहे, आपला फोन आहे म्हणजे माझा आहे. तर आता बॅग Charging पॅकिंग होणार आहे. नाही चार्जिंग आपल्याकडे आता पॉवर बँक आहे, वायरलेस कुठे गेले आहे. तर आता बॅग पॅकिंग करूया. तर चला बॅग पॅकिंग करूया काहीतरी. बॅग पॅकिंग करूया. आता माझे कपडे कुठे गेले, इस्त्रीचे कपडे कुठे आहेत, तर आता इथे काढतो आणि नंतर परत दाखवतो मी. ओके. ते पॅन्ट कुठे तुमची? आणि टायमिंग भरपूर कमी आहे आपल्याकडे. तर कपडे आधी काढतो ती तुमची आहे सगळे हो? आणि मग हो माझी आहे. भरूया आपण, तेव्हा भेटूया. ओके. तर इकडे पॅकिंग चालू आहे आमची मस्तपैकी. ही पॉवर बँक आहे आपल्याला. इकडे पॅकिंग चालू आहे पॅकिंग. ह्याच्यात कुठे ठेव कपड्यांमध्ये? त्या बॅगेला बाजूला ठेवा ना. ठीक आहे चालेल. बघा माझा ऍपल तू कधी घेतला फोन का? सकाळी घेऊन आली, पिकनिकला जायचं होतं ना, त्यासाठी घेतलाय. हाच आहे का तो? तिथं आहे तो? हो तोच आहे. अच्छा हा आहे का? नाही इथे आहे ना सिंगल. हाच आहे ना. हा बघ सेम मॅच झाला. सेम झालाय, मॅचिंग आहे ना. हा पण हा जुना वाटतोय. नाही पण या नवीन आहे ना, बॉक्स सांगतोय ना नवीन आहे. ऐकणार आहे का आपण बोलायला? तर चला, मम्मीची तिकडे पॅकिंग ती कधी पण आमची निघतानाच असते. गावी जाऊ कुठं जाऊ फिरायला. ते सकाळीच बोलत होते. सकाळीच बोललो ना मी की मम्मी निघाईपर्यंत पॅकिंग करेल. स्वेटर पण हे घेते, खाली टाकू थंडी ना पण मग? असायची शक्यता आहे. हो, थंडी पण असू शकते. तर थंडी असणारच, कारण की थंडीचा महिना चालू आहे. महिना बोलतोय मी काय. सर्दी जाम होणार आहे. औषधं गोळ्या बिळ्या सगळ्या घ्या. पॉवर बँक घेऊया पहिले आपल्याला, जे दिवाळीला ऑफिस मधून भेटलेलं आहे आम्हाला गिफ्ट, आयफोन साठी वायरलेस पॉवर बँक. काय बोलतेस तू? तुला मी काही काय जोक बोलू आठवला? शकत नाही, मला बोलायचे ते बोलू शकत नाही. नाही बोलू शकत, माहितीये मला. तर चला रेडी होऊ द्या. बॅकपॅक जवळजवळ झाले काय नॉर्मल आहे. हा चालेल, तुला पाहिजे तसं भर. मला घालायचे कपडे फक्त बाहेर ठेव. तर बॅकपॅक करू. हे बघ इकडे जाऊ आणि निघू. पॅन्टी त्याच्या जागा त्याच्याने. ओके. तर मी घेऊया आणि मग हा ब्लॉग एंड करूया. मग दुसरा ब्लॉग चालू करूया आपण. तर बघत राहा. आता इकडे मम्मीचं चालू आहे. भर चल पटापट. हे अजून हे माझे कपडे बाहेर राहिले. हे ऋतूच्या बॅगेने बॅग भरले मला वाटतं. कपडे पूर्ण घेतले नव्हते, म्हणजे साडी घेतलेली आणि मेन म्हणजे पर्कल विसरली होती. यावेळेस ना मी पहिला पर्कल काढून ठेवला. एकच साडी घेतले. नाही, मम्मी आमची अजब आहे. ते कुठे झालेलं आपण? अक्कलकोटला. अक्कलकोटला. मग काय केलं, पंजाबी ड्रेस होता ना, त्याचा पायजामा घातला आणि त्याच्यावरती पण साडी घातली, म्हणजे असं ऍडजस्ट केलं होतं. असं आहे. म्हणून आता आम्ही सगळं पहिलं भरून घेतोय. हा. तर चला आता जेवूया थोड्या वेळाने आणि मग म्हणजे 11 11:30 ते निघायचं त्यांचे आपल्याला. कपडे खाली टाकते, चोरले तरी चालतील माहेरी. चॅप्टर आहे बघ, चॅप्टर आहे बघ. पप्पा आहे बघा, पप्पा हे तुमचे कपडे खाली टाकते याच्यामध्ये, स्वतःचे कपडे वर ठेवते. मम्मी आधी त्यांचेच होते, त्यांची इस्त्री हा हे ठेव ना, माझी काही पिशवी साडी लाव. चोरली तरी प्रॉब्लेम नाही. पिशवी लाव ना त्याला, नाही तर. पिशवी नको. तर आता नीट द्या. शर्ट नीट ठेवा, इस्त्री नको मोडायला. तर चला रेडी झालेला आहे आणि असाच एक फोटो घेऊया थंबनेलला. आता टी शर्ट थंडीसाठी तुम्ही घालणार आहात की बॅग मध्ये पॅक? सध्या ते वरच ठेव, माझे हे जरा ठेव आतमध्ये. ही पॅन्ट पण ही पण ठेव ना माझी, राहील का? हो राहील. द्या बघू एक. बघ राहील तशी नको बाई, याच्यात सोडू आहे नको जागा. जागा. चोंदत नाही, बरोबर केलं. हाय जागा, आपण ती बॅग हे आहे ना, हा त्यामुळे फुगल मग अजून. ते काही हे केलं ना आपण. हाफ पॅन्ट आहे. ही पर्स जी गेल्या वर्षी आपण तिथेच जाणार आहे. तिथूनच आणलेली आहे. एकदा पण नाही यूज केली. एकदा पण यूज नाही केली. आता ती घेते की नाही माहिती नाही. घेतेस? येते. हा नक्की त्याला घेते तिकडेच. आणि शेवटी ती पर्स तिकडेच जायला यूज होणार आहे आता. माझा मोबाईल राहील. हा मोबाईल राहिला, मोबाईल राहील. तर चला झालंय, जेवून घेऊया. ओके आणि मग निघूया.
बसूया आपण जेवायला. ए नाही मी फक्त बसणार जेवायला. नाही नाही मी पण बसणार आहे भाई. अरे हा बघा हा रे भावा काय बोलतो. नमस्कार मंडळी आपला सगळ्यांचा बरं नसलं तरी भावा जातो मित्रांसोबत. Vlog मध्ये इथून इथे या. मी काय बोलतो बरं नसलं तरी मित्रासोबत जातो हा. हा? ए तुला माहितीये का खाऊ ना. तुला विचारू माझ्याकडे कशाला फिरू कपडे दिसतायत. तुला विचारू का विचार विचार विचार. की दिसतं का सुने का हा, सुनेगा, सुनेगा, सुनेगा. इतका आवाज ऐकव. ऐकव, ऐकव. दिल ना दिया दिल ना दिया तो बोलो न के आ बेटा माझा अजिब दिख रहा ए भाई जेवताना उभं नाही राहायचं मला फोन आला. चला चला जेवायला बसू दे. बाय, चालू. तर मित्रांनो जाण्याच्या गडबडीत आमचं जेवण एकदम आज नॉर्मल आहे कारण की आपली आहे ट्रॅव्हलिंग थोडी जास्त त्याच्यामुळे मस्त आहे वाटाण्याच्या मेथीची हे चण्याच्या डाळीची आणि इकडे आहेत माझ्यासाठी स्पेशल बॉब्या भाकरी आणि मम्मीने बनवले गरम गरम पिठला झुणका. तर आता खाऊया जेवूया आणि निघायच्या तयारीला लावूया. ओके तर जेवून घेतो जेवायला या. हा ठेव काय पावभाजी हो पावभाजी पण आहे आपल्याकडे. जा जेवून घेतो. काय बोलतेस काय नाही ना ठीक आहे. तर मित्रांनो आजचा आपला डेली ब्लॉग इथेच एंड करूया कारण की आता जर्नी स्टार्ट होईल म्हणजे चालू होईल रेडी व्हायला. तर त्याच्या आधी मला एंड करूया आणि मग तो स्टार्ट करूया ना निघाल्यावर. तर मजा येईल नक्कीच. ब्लॉग होईल ते होईल त्यापेक्षा चांगला बनवायचा प्रयत्न नक्की असेल. तर तुम्ही बघत राहा आणि एन्जॉय करत राहा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा जेणेकरून पुढचे पण ब्लॉग बघायला भेटेल. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर शुभरात्री.